कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या विषयकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात कारवार हिंगा जिल्हा सशस्त्र राखीव पथकात आज आयुध पूजा. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात कारवार हिंगा जिल्हा सशस्त्र राखीव पथकात आज आयुध पूजा भक्तिभावान पार पाडली. शस्त्राबरोबर पोलीस विभागाच्या वाहनाची विशेष पूजा केली. जिल्हा पोलीस अधीक्षक दीपन हेमगेल्या नेतृत्वासकल झालेल्या या पूजेत विभागातल्या सगळ्या वाहन आणि शस्त्राची पूजा केली. ऐतिहासिकदृष्ट्या दसरा उत्सवाच्या निमित्तानं आयुध पूजेक विशेष महत्व असल्यानं दर वर्षाप्रमाणे या वर्षात सुद्धा साजरी झाली. ॲडिशनल एसपी कृष्णमूर्ती यांच्या बरोबर अलग अलग विभागातले पोलीस अधिकारी आणि कर्मचारी पूजेत सहभागी जाऊन शिस्त आणि समर्पणाची परंपरा प्रतिबिंबित केली. या सांस्कृतिक उत्सवाचो एक भाग म्हणून पोलिसांन आपल्या कर्तव्याचो अविभाज्य घटक असलेल्या शस्त्राक आणि वाहनाक मान अर्पण करून संस्कृतीच्या जतनाक हातभार लायलो. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मिळता. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात व्हायची गरज ना. कारवारातच मिळता. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मिळता एस्ट्रॉल प्लास्टिक पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. स्वच्छतेकडे एक पाऊल, सेवा पाक्षिक स्वच्छता अभियान आणि आरोग्य शिबिर. कारवार आज सेवा पाक्षिक अभियानाअंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या वतीन कारवार शहरातले सुंकेरी यांच्या 3 मंदिराच्या आवारात राज्य भाजपा उपाध्यक्ष सौ रुपाली नाईक हेमी पक्षाच्या कार्यकर्त्याबरोबर सहभागी जाऊन स्वच्छता अभियान यशस्वी केले. तसेच भाजपा ग्रामीण मंडळा वतीन तालुक्यातल्या देवळमक्की ग्रामपंचायत सभागृहात स्वच्छता कार्यक्रम तसेच आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले. या कार्यक्रमाचे नेतृत्व भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक यांनी केले. सुंकेरी हिंगा स्वच्छता कार्यक्रमाक राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक यांनी सांगितले की आपल्या आजूबाजूचो वाठार स्वच्छ सुंदर दवरचे बरोबर आपल्या देशात सुद्धा
स्वच्छ दौडच्या संकल्पान हे अभियान हाती घेतील असून बळकट, निरोगी आणि सक्षम राष्ट्र निर्मितीसाठी अहोरात्र प्रयत्नशील असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सगळ्यां स्वच्छता अभियानात सहभागी जाऊ जाय असे त्यांनी सांगले. देवळ मक्की हिंगा बस स्थानकात स्वच्छता कार्यक्रमात कार्यकर्ता बरोबर राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक यांनी सहभागी जाऊन वाठार स्वच्छ करच्याक भर दिलं. तसेच देवळ मक्की ग्रामपंचायत सभागृहात स्थानिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर पार पाडले. शेकडो नागरिक आणि कार्यकर्त्यांना या आरोग्य शिबिरात भाग घेतील. या स्वच्छता कार्यक्रमात नगरसभेचे अध्यक्ष रविराज अंकोलेकर, शहर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर, नगरसेवक, पक्षाचे प्रमुख नेते, पदाधिकारी, सर्व मोर्चाचे पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख आणि कार्यकर्ते हजर असले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवार तालुक्यातल्या चंडिया गावात 14वा दुर्गादेवी उत्सव. कारवार तालुक्यातल्या चंडिया गावात 14वा दुर्गादेवी उत्सव जल्लोषात साजरा जाते असून ग्रामविकास आणि संस्कृती संरक्षणाचे प्रतीक म्हणून व उत्सव जास्तीत जास्त भक्तांक आकर्षित करते. असा गेली 14 वर्षा सातत्यान मूर्ती तयार करते असलेले कलाकार श्री रवी नाईक हेंगेले श्रम आणि निष्ठा यात प्रतिबिंबित जातात. या कलाकारान आपल्या शिल्पकलेतल्यान दुर्गादेवीचे सौंदर्य आणि भाव मूर्तीत प्रकट केले असा. गावातले युवक आणि उत्सव समिती सदस्य उत्सव यशस्वीपणे आयोजित करण्यासाठी सातत्यान परिश्रम घेतात. दर वर्षाप्रमाणे या वर्षात सुद्धा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमातल्यान जनतेच्या भक्तिभावासोबत मनोरंजनाची सोय केली असा. रामनगर अनमोड गोवा मार्गावेल्या तिने घाटात अपघातात एकट्याले मरण. कारवार जोडा तालुक्यातल्या रामनगर अनमोड गोवा मार्गावेल्या तिने घाटात बुधवार सकाळी अपघातात एकट्याले मरण झाले. रामनगरच्या गोयाकडे वयची VRL बस मुखार आशिल्ल्या ट्रकाक ओव्हरटेक करच्या प्रयत्नात असताना त्याच वेळार मुखारल्या नेवच्या टाटा योद्धा पिकअप वाहनाक बशीन समोरासमोर धडक दिल्यान या धडकेत पिकअप चालकाले जाग्यारच मरण झाले. या अपघातात पिकअपच्या फाटल्यान आशिल्ल्या बुलेट मोटारसायकलाचे नुकसान झाले असून बाकी वाहन चक्काचूर झाले असत. ट्रक चालकाले नियंत्रण सुटिल्यान ट्रक उलट जावच्या अवस्थेत आशिल्लो. या अपघातात बसातल्या प्रवाशाबरोबर जायते जणांक गंभीर दुखापत झाली असा. रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान
कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.